नमस्कार. कधी कधी म्हणतात ना, अज्ञानात सुख असतं. का असं म्हणतात? कारण काही गोष्टी कळल्यावर माणसाला दुःख होतं. जसं आपल्या मनात असतं की आपण खूप चांगले आहोत. उदाहरण सांगते, आपण खूप चांगला आहोत आणि मग जेव्हा कळतं कोणाकडनं तरी की लोक आपल्याबद्दल काहीतरी बोलतात वाईट, तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो, वाईट वाटतं. तर म्हणजेच काय, एखादी गोष्टबद्दल आपण अनभिज्ञ जेव्हा असतो तेव्हा जास्त सुखी असतो. म्हणून लहान मुलांना आपण निष्पाप का म्हणतो? कारण त्यांना काहीच माहिती नसतं, त्यांच्या मनात काहीच कपट नसतं. तर जेव्हा माणसाला काही माहीत नसतं तेव्हा तो जास्त सुखी असतो. पण तरीही काही काही लोकं आपलं भविष्य बघतात की माझ्या भविष्यात काय आहे? म्हणजे त्यांना प्रत्येक गोष्टीचं कुतूहल असतं, जाणून घ्यायचं असतं. पण जेव्हा खरं आपण साधं राशी भविष्यही जेव्हा वाचतो, म्हणजे हा माणसाचा स्वभाव आहे, की आपण साधं राशी भविष्य वाचतो आणि तेव्हा कळतं की आजचा दिवस अनुकूल नाही. तर मनात एकदम कुठेतरी असं वाईट वाटतं. एकदम, "अरे, आजचा दिवस असा आहे का? मी आज हे करणार होते." म्हणजेच काय, की जे नाही माहीत तेच बरं असतं. माहीत करून घेणे, चांगल्या गोष्टी माहीत करून घ्यायला माणसाला आवडेल. पण जेव्हा माहीत करून घेतल्यावर आपल्याला जेव्हा वाईट गोष्टी कळतात, तेव्हा वाईट वाटतं. तर आजची माझी कविता ह्यावरच आहे. अनभिज्ञ जीवन. म्हणजे आपलं जीवन, अनभिज्ञ जीवन असलं की काय होतं? कसं असतं ते? आजच्या माझ्या कवितेतनं ऐकूया. अनभिज्ञ जीवन. जन्म होतो मानवाचा, अनभिज्ञ असो जीवनाशी. जन्म होतो मानवाचा, अनभिज्ञ असतो जीवनाशी. काय असेल भविष्यात, नसते कल्पना पुसटशी. काय असेल भविष्यात, नसते कल्पना पुसटशी. एका क्षणी मिळे सुख, दुसऱ्या क्षणी दुःख दिसे. एका क्षणी मिळे सुख, दुसऱ्या क्षणी दुःख दिसे. खेळ हा सारा अनभिज्ञ, कुणा हाती काही नसेल. खेळ हा सारा अनभिज्ञ, कुणा हाती काही नसेल. आनंदी जगणे आपल्या हाती, विश्वास ठेवून स्वतःवरती. आनंदी जगणे आपल्या हाती, विश्वास ठेवून स्वतःवरती. नका करू चिंता भविष्याची, लक्ष असेल वर्तमानावरती. नका करू चिंता भविष्याची, लक्ष असावे वर्तमानावरती. रात्री मागून दिवस येतो, दुःखामागून सुखही येईल. रात्री मागून दिवस येतो, दुःखामागून सुखही येईल. राहावे माणसाने आशावादी, तरच जीवन नौका तरेल. राहावे माणसाने आशावादी, तरच जीवन नौका तरेल. जशी दृष्टी तशी सृष्टी, जशी दृष्टी तशी सृष्टी, मंत्र सदा हा पडे कानी. जशी दृष्टी तशी सृष्टी, मंत्र हा पडे सदा कानी. अज्ञानातच सुख असते, एवढं ठेवा तुम्ही ध्यानी. अज्ञानातच सुख असते, एवढं ठेवा तुम्ही ज्ञानी. कविता आवडल्यास लाईक शेअर कमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.